गुड मॉर्निंग एव्हरीवन. स्टडी लिंक एज्युकेशनमध्ये आपलं स्वागत आहे. आजपासून आपण एन्शियंट हिस्ट्रीची सुरुवात करूया. एन्शियंट हिस्ट्री का मी आधी घेतलंय, आधुनिक इतिहास का नाही घेतलाय, कारण की आपण शेवटच्या 2 वर्षांचे जर पेपर बघितलात MPSCने बहुतेक हे एन्शियंट हिस्ट्रीवर विचारलेले प्रश्न आहेत आणि बऱ्याच मुलांचं काय होतं, त्यांचा जास्त भर 90% भर हा मॉडर्न हिस्ट्रीवर असतो, म्हणजे फक्त त्याचाच अभ्यास करतात आणि एन्शियंट हिस्ट्रीला कुठेतरी निग्लेक्ट केलं जातं. त्यामुळे साधे साधे प्रश्न जेव्हा MPSC विचारते तरीही मुलांना त्याचे उत्तर देता येत नाही, त्यांचे आन्सर्स येत नाही. त्यामुळे आता आपण चांगल्या प्रकारे हे लेक्चर्स घेऊया एन्शियंट हिस्ट्रीवर आणि ज्या मी नोट्स अवेलेबल करून देईल त्या खूप मोर दॅन इनफ आहेत तुमच्यासाठी अभ्यास करायला. आणि त्याच्या पीडीएफची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ती पीडीएफ डाउनलोड करू शकता. आणि या लेक्चर नंतर लगेचच याच टॉपिकवर कोणकोणते इम्पॉर्टंट प्रश्न विचारले जाऊ शकतात आयोगामार्फत, त्याच्यावर मी एक लेक्चर अपलोड करेल, तर तो पण तुम्ही बघा. म्हणजे या लेक्चरमध्ये काही फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन जर काही कुठे मिस झाली असेल तर ती त्याच्यात कव्हर होऊन जाईल. त्यामुळे तुमचा कंप्लीट अभ्यास हा एन्शियंट हिस्ट्रीवर होईल. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या लेक्चरला. सिंधू संस्कृती. इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन. आता इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनच्या टाइम पिरियडमध्ये इतिहासकारांमध्ये बरेचसे कॉन्फ्लिक्ट आहेत. म्हणजे कोणामध्ये एकमत नाहीये की एक फिक्स टाइम पिरियड त्याचा कोणता होता. 5000 वर्षापूर्वीची ही सिव्हिलायझेशन आहे. तर त्यापैकी अराउंड 2900 BC ते 1700 BC सिव्हिलायझेशनचा टाइम पिरियड आहे. आता हडप्पा संस्कृती ही जगातील 4 सर्वात जुन्या संस्कृतींपैकी एक आहे. एक म्हणजे आपली इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन, दुसरी इजिप्शियन सिव्हिलायझेशन, तिसरी चायनीज सिव्हिलायझेशन आणि मेसोपोटेमिया. आता बघा या मॅपमध्ये दिसते तुम्हाला, इजिप्त सिव्हिलायझेशन आहे ते नाईल नदीच्या खोऱ्यामध्ये होती. मेसोपोटेमिया ही टायग्रिस आणि युफ्रेटिस नदीच्या खोऱ्यामध्ये, आणि हडप्पन संस्कृती ही सिंधू नदी आणि सरस्वती याच्या खोऱ्यामध्ये बघा खूप पसरलेली होती ही सिव्हिलायझेशन. आणि चायनीज सिव्हिलायझेशन हे हुआंगहो नदीच्या व्हॅलीमध्ये होती. म्हणजेच बघा आता जी कोणती सिव्हिलायझेशनचं इन्व्हेजन झाले, या चारही जुन्या सिव्हिलायझेशन ज्या आहेत, ज्या संस्कृती आहेत, त्यांचं जे इन्व्हेजन झालं आहे ते कोणत्या ना कोणत्या नदीच्या खोऱ्यात झालेलं आहे. म्हणजे पाणी हे किती महत्वाचं आहे. म्हणजे त्या नदीच्या शेजारी राहून ते व्यवसाय करत होते, शेती करत होते, पशुपालन करत होते. अशा प्रकारे त्यांच्या ही भरभराट होत गेलेली. त्यांचा उदय त्या नद्यांमुळेच झाला असेल असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच नदीचा खूप इम्पॉर्टंट रोल आहे आपल्या हिस्ट्रीमध्ये. ठीक आहे, मग आता आपण बघूया पुढे काय म्हणते. हडप्पा ही जागा आहे, म्हणजे हडप्पा या साईटचं जे नाव आहे ते ऋग्वेदामध्ये सुद्धा उल्लेख केला गेलेला आहे, पण ते कोणत्या नावाने उल्लेख केला गेला आहे त्याचा? हरियुप्पा. ठीक आहे. आणि हडप्पा संस्कृतीला अजून कांस्ययुग म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर कांस्ययुग का म्हणतात? कारण की त्या पिरियडमध्ये बऱ्याचशा ज्या वस्तू उत्खननामध्ये सापडलेल्या त्या पिरियडच्या त्या ब्रॉन्झने बनलेल्या होत्या, म्हणून आपण त्याला ब्रॉन्झ एज म्हणून ओळखलं जातो. आणि काय दिलं त्यांनी? R.D. बॅनर्जी यांच्या मोहेंजोदडो येथील पहिल्या उत्खननानंतर जॉन मार्शल यांनी प्रथमच सिंधू संस्कृतीचा उल्लेख हडप्पा संस्कृती केला. आता सर्वात पहिली उत्खनन झालेली साईट कोणती होती? हडप्पा ही होती. त्यामुळे जॉन मार्शल यांनी काय दिलं? या संस्कृतीला नाव हडप्पा संस्कृती असं म्हटलं गेलं. तर हडप्पा संस्कृतीच्या साईट्स बघा कुठे कुठे आहेत त्या. ही जी जागा आहे, ही जे सिव्हिलायझेशन आहे ते बरंच पसरलेलं होतं भारतात, उत्तर प्रदेशपर्यंत, दक्षिण भारतात महाराष्ट्रापर्यंत, आणि इथे सुद्धा बलुचिस्तान, अफगाणिस्तान पर्यंत पसरलेलं होतं. तर ही सर्वात मोठी साईट आहे. त्यातली एक मोहेंजोदाडो, हरप्पा, कालीबंगन या सगळ्या इम्पॉर्टंट साईट आहेत. मांडा, सुटका, जेंडोर, लोथल ही गुजरातमधली साईट आहे. धोलावीरा. ठीक आहे, या मॅपमध्ये सगळ्या साईट्स दिसतात की कुठे कुठे साईट होते, आणि प्रत्येक साईट ही बघा कोणत्या ना कोणत्या रिव्हरवरच आहे. आता मोहेंजोदाडो ही इथे सिंधू नदी आणि तिच्या या ट्रिब्युटरीज आहेत, उपनद्या, त्यांच्यावर आहे. मांडा आहे इथे, आणि हरप्पा रावी नदीवर. आता हा एक टेबल आहे. या टेबलमध्ये कोणकोणती साईट आहे, ती कोणत्या आताच्या कोणत्या प्लेसवर आहे आणि कोणत्या रिव्हरवर होती, याची भरभराट झाली होती, आणि त्याचं एस्कावेशन कोणी केलेलं आहे किंवा कधी झालेलं आहे ते दिलेलं. तर हा खूप इम्पॉर्टंट टेबल आहे. नीट 2-3 वेळा वाचा, लक्षात ठेवा, कारण याच्यावर प्रश्न विचारला गेला आहे एकदा MPSCला. एकीकडे साईट्सचं नाव दिलं आणि ती साईट कोणाकडून इव्हॅक्युएट झालेली, त्यांची नावं दिलेली आणि त्यांची जोड्या लावा आलेल्या. त्यामुळे इम्पॉर्टंट आहे. आता पुन्हा कधी विचारलं ते साईट आणि ती प्लेस कुठे आहे आता, किंवा कोणत्या नदीवर होती, हेही विचारू शकतात. तर या साईटमधली सर्वात पहिली साईट कोणती इव्हॅक्युएट झालेली आहे? हरप्पा. आता हरप्पा हे सध्या पाक पंजाबमध्ये आहे, म्हणजे पंजाबमध्ये आहे पाकिस्तानच्या, आणि ते रावी नदीच्या किनारी होते, रावी नदी जवळ होते. आणि हे कोणाकडून इव्हॅक्युएट केलं गेलं होतं? दयाराम साहनी. आता हडप्पामध्ये डान्सिंग नटराज हे असं एक स्कल्पचर सापडलेलं, तेव्हा ही साईट
इव्हॅक्युएट झाली. मोहेंजोदाडो ही साईट कुठे आहे? इंडस म्हणजे सिंधू नदी जवळ आहे. आणि ही इव्हॅक्युएट कोणी केलेली? R.D. बॅनर्जी. म्हणजेच बघा, जे जॉन मार्शल होते त्यांनी मोहेंजोदाडो या साईटच्या इव्हॅक्युएशन नंतर, पहिल्या इव्हॅक्युएशन नंतर या सिंधू संस्कृतीला हरप्पन संस्कृती असं नाव दिलं. आता चाहुदारा पण सिंधमध्ये आहे. ते कोणाद्वारे इव्हॅक्युएट झाले? NG मुजुमदार. आणि चाहुदारम इथे सिटाडेल नाही. आता काय सिटाडेल काय आहे ते मी पुढे तुम्हाला सांगते, फक्त लक्षात ठेवा. चाहुदारामध्ये विदाउट सिटाडेल वाले साईट मिळालेलं. कालीबंगा हे राजस्थानमध्ये घागर रिव्हरच्या जवळ होतं. ढोलावीरा हे गुजरातमध्ये. ढोलावीरा एक मोस्ट सेटल साईटही म्हणू शकतो आपण, कारण की तिथे एकदम युनिक मॅनेजमेंट होतं, वॉटर मॅनेजमेंट होतं आणि तिथे एक स्टेडियम सुद्धा सापडलेलं होतं. आणि आता पुढचं आहे सुकटतोडा हे गुजरातमध्ये साबरमती रिव्हरच्या जवळ आहे. JP जोशी यांच्याकडून इव्हॅक्युएट केलेलं. सुटका गिंडोर हा आता बलुचिस्तानमध्ये आहे, दश्त रिव्हरच्या जवळ. दायमाबाद महाराष्ट्रात आहे. हे कोणाच्या? प्रवरा नदीच्या. प्रवरा नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? गोदावरी नदीची. आणि हे इव्हॅक्युएट कोणाद्वारे केलं होतं? BP बोपर्डीकर. आता ही महाराष्ट्रात जी साईट इव्हॅक्युएट झालेली ती कशी झालेली? अराउंड 1956च्या आसपास. आय थिंक 1956च वर्ष होतं. तेव्हा एक शेतकरी होतं, तिकडचा लोकल शेतकरी. त्यांना त्याच्या शेतामध्ये काही असे 4 स्कल्पचर होते, ते सापडले. तर त्याने गावातल्या मोठ्या माणसाकडे दिले. नंतर इथे त्या साईटचं इव्हॅक्युएशन झालं. लक्षात ठेवा, महाराष्ट्रात कोणती साईट आहे? दायमाबाद. ही कुठे? अहमदनगरमध्ये आहे. लोथल कुठे आहे? गुजरातमध्ये, भोगावा रिव्हरच्या जवळ. लोथल जे आहे पोर्ट साईट असंही म्हणू शकतो आपण त्याला, लोथलला. आणि लोथललाच काही तांदूळ म्हणजे राईस तिथे पिकत होतं. याचा शोध तिथे लागलेला आहे. मांडा आहे जम्मू काश्मीरमध्ये. नंतर आलमगीर, रोपर, बनावली या सगळ्या साईट्सचा शोध लागलेला आहे. तर हा टेबल नीट लक्षात ठेवा आणि जरा 2-3 वेळा वाचा. आता तिथली नगररचना कशी होती? नगररचना हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे हडप्पन संस्कृतीमध्ये. तर हडप्पा संस्कृतीमधली जी नगररचना आहे, तिथली जी घरं आहेत ती इव्हॅक्युएशन केल्यानंतर म्हणजे एक्सकॅव्हेशन केल्यानंतर जशीच्या तशी होती. तर त्याचं काय वैशिष्ट्य आहे त्या नगररचनेचं? तिथले जे रस्ते आहेत ते एकमेकांना 90 अंशाच्या कोनात छेदत होते आणि ते आयताकृती ब्लॉक्समध्ये होते. म्हणजे एकदम वेल प्लॅन्ड सिटी सारखं त्यांनी ते नगरातली घरं बांधली होती. आणि कसं होतं बघा, तिथे बऱ्याचशा नगरांमध्ये कसं सापडलेलं असं एक हे सिटाडेल होतं. सिटाडेल म्हणजे काय? दुर्ग. आणि खाली ही घरं होती. तर त्या सिटाडेलमध्ये कोण राहत असेल? कदाचित इतिहासकारांचं असं म्हणणं आहे तो तिकडचा राजा असेल, तो इथे सिटाडेल मध्ये राहत असेल आणि बाकीचे जे प्रजा आहेत इथे खाली हे जे ब्लॉक्स दिसत आहेत म्हणजे ही घरं आहेत तिथे ते राहत असतील. म्हणजेच अशी जी रचना आहे ती फक्त चाहुदारा या साईटवर सापडली नाही. बाकी ऑलमोस्ट सगळ्या साईट्सवर जी नगररचना आहे ती याच प्रकारची आहे. हे एक खूप महत्त्वाचं पॉइंट आहे, महत्त्वाची रचना आहे यांची. आणि त्यांनी घरांसाठी भाजलेल्या विटांचा वापर केलेला आहे. म्हणूनच अजून त्यांच्या जी रचना आहे नगराची ती जशीच्या तशी होती. त्यांनी त्यांच्या घराच्या आवारातच विहिरी आणि स्नानगृहे असायची. सांडपाण्याची व्यवस्था ही बंदिस्त प्रकारची असायची. म्हणजे सांडपाणी होतं ते घरातून बाहेर पडलं म्हणजे घरांच्या बाहेरच त्यांचे असे नाले होते बंदिस्त प्रकारचे आणि त्यातून बाहेर पडून सगळं पाणी हे सगळं खराब पाणी हे एका मेन होलमध्ये जायचं आणि मग तिथून ते नगराच्या बाहेर सोडलं जायचं. इतक्या चांगल्या प्रकारची त्यांची व्यवस्था होती. आणि त्यांना महान स्नानगृह सापडलं आहे मोहेंजोदाडो. हे मोहेंजोदाडोचं एक खूप महत्त्वाचा पॉइंट आहे. मोहेंजोदाडो हे बघा, इथे महान स्नानगृहाचा फोटो आहे, इमेज आहे त्या दिले. हे स्नानगृह आहे ते सापडलेलं त्यांना. हे 12 मीटर लांब, 7 मीटर रुंद आणि 2.5 मीटर खोल असं हे स्नानगृह आहे. हे वेल प्लॅन्ड आहे बघा. आणि इतिहासकारांचं असं म्हणणं होतं की ह्या ज्या स्नानगृहात आहे काही स्पेशल व्यक्ती किंवा विशिष्ट व्यक्ती हे स्पेशल ओकेजन्सना स्नान घेण्यासाठी येत असतील. आणि मोहेंजोदाडो येथेच एकमेकांवर 7 वसाहतींचे अवशेष सापडले आहे. आता तेव्हा तिथे इतिहासात आपल्याला हा अभ्यास करताना समजेलच, बऱ्याच वेळा पूर यायचे, तिथे भूकंप यायचे. तर असे भूकंप येऊन ती साईट नष्ट होऊन पुन्हा त्याच्यावर एक साईट, पुन्हा त्याच्यावर एक साईट अशा या हानी होणार. त्याच्यावर पुन्हा अशा एकावर एक साईट अशा 7 वसाहतींचे अवशेष मोहेंजोदाडो येथे सापडलेले आहे. आणि कुठेतरी पुढे जाऊन हेच कारण त्यांच्या ऱ्हासाचं कारण झालंय. आणि कालीबंगा आणि लोथर येथे अग्निकुंड सापडलेले आहेत. तर इतिहासकारांचं असं म्हणणं आहे अग्निकुंड सापडलेत म्हणजे यज्ञ होतही असतील पण त्यावर काही ठाम मत नाही. आता पुढे आपण बघणार आहोत मुद्रा आणि भांडी. तर हडप्पाकालीन जी शिल्पे होती ती बहुधा शंख, तांबे, सोने, चांदी आणि दगड यांपासून घडवलेली होती. तर नाणी ही कशापासून बनवलेली ती? खडकापासून. त्या खडकाचं नाव काय आहे? स्टिएराइट. हा प्रश्न विचारला गेलेला MPSC ला की हडप्पाकालीन नाणी कशापासून बनवली गेलेली, तर ती काय उत्तर आहे त्याचं? स्टिएराइट. हा एक मऊ प्रकारचा खडक होता, त्यापासून नाणी बनवली गेली होती. आणि त्या नाण्यांवर चित्र होते प्राण्यांचे. कोणकोणत्या प्राण्यांचे? बैल, म्हैस, हत्ती, गेंडा, वाघ आणि एकशृंगी. हा एक कल्पित प्राणी आहे. हे रिअल प्राणी आहेत, बैल, म्हैस, गेंडा, वाघ वगैरे. आणि एकशृंग हा एक कल्पित प्राणी आहे. बघा इथे दिसतंय या इमेज मध्ये.
त्यामध्ये एक लिपी सुद्धा वापरलेली आहे सगळ्या नाण्यांमध्ये बघा, इथे वर दिलेली लिपी. त्या लिपीचा वापर केलेला गेला. पण या लिपीला अजूनही डिकोड करता आलेलं नाहीये, की नक्की काय काय लिहायचं. ती स्क्रिप्ट डिकोडेड झालेली नाहीये अजून. आणि त्या लिपीमध्ये त्यांनी माशांचा, पक्ष्यांचा वापर केला गेला होता. आणि इतिहासकारांचं असंही मत आहे, की त्यांची लिपी ही उजवीकडून डावीकडे ते लिहायचे. तर हडप्पा संस्कृतीचे लोक हे काळ्या रंगाची नक्षी असलेले लाल मातीचे भांडी वापरत असेल. बघा इथे भांडी दिलेलं आहे. लाल मातीचं भांडं आणि त्याच्यावर काळ्या रंगाची नक्षी. आता वेगवेगळ्या नक्षांचा वापर करायचा काळ्या रंगाने या भांड्यावर काढण्यासाठी. म्हणजे आपल्याला यावरून हे पण समजतं, की हडप्पाची जी संस्कृती होती, ते कुठे ना कुठे कलेला त्यांच्याकडे खूप वाव होता. कलेचे प्रेमी होते ते. प्रत्येक ठिकाणी आपल्याला त्यांचं काही ना काहीतरी अशी कुठेतरी कलाच दिसते. आणि असंही म्हणतात, की हे जे कला आहेत त्यांच्या त्यात ते स्पेशलाइज्ड होते. त्यांना त्याच्यासाठी शिक्षण मिळायचं किंवा त्यासाठी ते ट्रेन केले जायचे. कारण की अशा डान्सिंग मूर्ती वगैरे मिळालेली आहे. त्या खूपच असं बारीक काम केलं गेलेलं आहे त्याच्यावर. ते विदाऊट शिक्षण एवढं बारीक काम करता येणार नाही. आता हडप्पाकालीन शेती कशी होती? शेती ही प्रगत शेती होती असं म्हणता येईल. तिथे प्रमुख पिके काय होती? गहू आणि तांदळाचे जे पीक आहे ते फक्त लोथल आणि रंगपूर इथेच घेतलं जायचं. तसेच ते वाटाणा, तीळ, मसूर ही पिके घ्यायची आणि कापसाचं उत्पादन सुद्धा घ्यायचे. असं म्हटलं जातं सुताचा वापर करणारं म्हणजे कॉटनचं उत्पादन करणारं इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन हे पहिलं सिव्हिलायझेशन होतं. आता उत्खननात मिळालेले पुतळे, मुद्रांवरील चित्रे आणि कापडाचे अवशेष यावरून ते कापड विणत असेल हे इतिहासकारांना समजलं. आणि त्या उत्खननात विविध दागिनेही सापडलेत. ते दागिने कशाचे बनवायचे? सोने, तांबे, रत्ने, शिंपले, कवड्या आणि बियाणे यांपासून बनवायचे. आणि हडप्पा संस्कृती चांदी वापरणारी जगातील पहिली संस्कृती आहे. बघा किती छान छान बनवलेले आहेत त्यांचे. ही एक प्रकारे कलाच आहे. एवढे छान दागिने त्यांनी बनवलेले आहेत. हडप्पाकालीन लोकांचं कल्चर कशा पद्धतीचं होतं? कशाची ते पूजा करायचे? कसली उपासना करायचे? एक म्हणजे मोहेंजोदाडो येथे पशुपती महादेव यांचं एक शिल्प सापडलेलं. यावरून असं समजतं, की हे बघा इथे दिसतं या शिल्पामध्ये पशुपती महादेव बसलेले आहेत. त्यांची ते पूजा करत असत. म्हणजे त्यांची उपासना करायचे. आणि शेजारी हे प्राणी आहेत. हत्ती, गेंडा, वाघ आणि म्हैस. आणि ते खाली पण 2 हरणांचं शिल्प असं एक शिल्प सापडलेलं. यावरून ते काय पशुपती महादेव ते योगिक अवस्थामध्ये बसलेले आहेत. त्यांची ते उपासना करायचे. आणि हडप्पा संस्कृतीची लोकं आहेत ती पिंपळाच्या झाडाची सुद्धा उपासना करायचे. पक्ष्यांची सुद्धा उपासना करायचे. आणि त्यांच्यामध्ये जे मृत व्यक्तीचं दफन करायचे तेव्हा त्या व्यक्तीच्या शवाबरोबर मातीची भांडीही पुरत असत. असेही काही अवशेष सापडलेले आहेत. आता बघा आपण मगाशी शिल्पांचं बघितलेलं, की ते शिक्षण घेतलेलं असायचं, त्यांनी ट्रेंड असायचे. बघा हे शिल्प किती छान पद्धतीने केलेलं आहे. आय थिंक एखाद्या राजाचं किंवा कोणत्यातरी विशिष्ट माणसाचं त्यांनी शिल्प काढलेलं आहे. त्यात त्यांनी जी बियर्ड आहे त्याचंही किती बारीक काम केलेलं आहे. आता आपण बघणार आहोत, की ते व्यवसाय कसा करायचे? कोणाकोणाबरोबर कसला व्यवसाय करायचे? एक म्हणजे ते भारतातही व्यापार करायचे, भारताबाहेरही व्यापार करायचे. म्हणजे इंटरनॅशनली ते व्यवसाय करायचे. भारतात कोणाकोणाबरोबर व्यापार करायचे? राजस्थान, दक्षिण भारत, बिहार, महाराष्ट्र आणि तसंच देशाबाहेर पश्चिम आशिया, दक्षिण युरोप, इजिप्त, मेसोपोटेमियामध्येही काही अवशेष सापडले आहेत इथल्या नाण्यांचे. जसं बघा कापूस निर्यात करायचे ते कोणाकोणाला पश्चिम आशियामध्ये करायचे, युरोपमध्ये करायचे, इजिप्तमध्ये करायचे. चांदी, जस्त, मौल्यवान खडे, माणके, देवदार लाकूड ह्या ज्या वस्तू आहेत त्या काश्मीर, दक्षिण भारत, इराण, अफगाणिस्तान, बलुचिस्तान इथून ते आयात केल्या जात असत. आणि खुष्कीच्या त्या व्यापार जे करायचे ते खुष्कीच्या आणि सागरी अशा दोन्ही मार्गांनी करायचे. अरबी समुद्राच्या किनाऱ्यालगतच त्यांचा बहुतेक व्यापार चालू असायचा. आणि हडप्पा, मोहेंजोदडो आणि लोथल येथे मोठी भंडारगृह सुद्धा सापडलेली आहेत. म्हणजे तिथे ते त्यांचा गोडाऊन म्हणून वापर करायचे. बऱ्याचशा गोष्टी साठवून ठेवायच्या. आणि लोथल येथे प्रचंड आकाराची गोदी सुद्धा सापडलेली आहे. म्हणजे बघा आपल्याला यावरून म्हणता येईल, की ही जी आपली संस्कृती हडप्पा संस्कृती होती ती बरीच प्रगत झालेली संस्कृती होती. त्यांचा इंटरनॅशनली व्यापारही चालायचा. त्यांची जी नाणी आहेत ती बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा सापडलेली आहेत. त्यामुळे आपल्याला असं म्हणता येईल, की ही जी भरभराट झालेली त्याला बरीचशी गोष्ट कारणीभूत असतील. कदाचित तिथला एरिया असेल, लोकांनी जे उभं केलं, एवढं छान शहर, नगरे उभी केली, त्याच्यामागे बरेच कारणं असतील. पण त्या ऱ्हास कसा झाला, ती कशी संपुष्टात आली, ही एवढं छान इन्व्हेजन झालेलं, ती कशी संपुष्टात आली, त्याची काय कारणं होती ते आपण बघूया. आता एक महत्त्वाचं कारण म्हणजे सततचं पूर यायचे तिथे. या सततच्या पुरामुळे लोक स्थलांतरित झाली दुसरीकडे आणि बरेचसे नुकसानही व्हायचं त्यांचं. आता आपण मगाशीच बघितलं मोहेंजोदडो तर एकमेकांवर 7 असे अवशेष 7 असे वसाहतींचे अवशेष सापडले आहेत. ते सततचं पूर हे कारण होतं. परकीय टोळ्यांचे आक्रमणे. आता परकीय टोळ्यांच्या आक्रमणांना हे जे हडप्पा संस्कृतीचे लोक आहेत ती तोंड देऊ शकली नाही. आता आपण इथे बघितलं
बरेच शिल्प बघितले, बऱ्याच गोष्टी बघितल्या, पण आपल्याला कुठेही हत्यारांचा उल्लेख झालेला नाहीये. म्हणजेच काय, तर हडप्पा संस्कृतीतील लोक हत्यारांचा वापर खूप कमी करत असतील किंवा करतही नसतील. त्यामुळे जे परकीय टोळ्यांची आक्रमणे झाली त्याचा ते सामना करू शकले नाही. आणि जसे मग इथे आर्यन्स वगैरे आले आणि कुठेतरी ही संस्कृती आहे ती नष्ट होत गेली. नंतर भूकंप, दुष्काळामुळे लोक स्थलांतरित झाली, जंगलांचा विनाश होऊ लागला, समुद्र पातळीत बदल होऊ लागले आणि पर्जन्याचं असमान जे पर्जन्य होतं, कधी व्हायचं कधी नाही व्हायचं, त्यामुळे सुद्धा या संस्कृतीचा ऱ्हास झाला. तर अशी बरीचशी कारणं आहेत या संस्कृतीच्या ऱ्हासाला. पण त्यांनी जे स्वतःमध्ये डेव्हलपमेंट केलेली त्यांची जी नगररचना होती, त्यांची जी प्रगती होती ही खूपच छान होती. आता तशी नगररचना आपल्याला फक्त चंदीगड किंवा नवी मुंबईमध्ये बघता येईल. आणि इतिहासकारांचं असंही म्हणणं आहे की तिथलं जे आर्किटेक्चर होतं, जी व्यवस्था आहे, तिथे एखादी कोणतीतरी व्यवस्था होती, ते सगळं हे बांधण्याचं आर्किटेक्चरल जे वर्क आहे ते बघत होते. ओके, मग आजचं लेक्चर आपण इथेच संपवूया. आपण बरंचसं कव्हर केलं या लेक्चर थ्रू, पण मी अजून एक याच्यावर लेक्चर बनवेल. क्वेश्चन आन्सर स्वरूपाचं ते लेक्चर असेल. जे इम्पॉर्टंट क्वेश्चन असतील एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ते सगळे कव्हर करेल. म्हणजे या लेक्चरमध्ये काही जर पॉईंट्स असे मिस झाले असेल, फॅक्च्युअल काही पॉईंट्स आहेत ते थोडेफार मिस झाले असतील, तर त्यामध्ये पूर्णपणे कव्हर होऊन जातील. ठीक आहे, आणि आपण पुढचं लेक्चर बघणार आहोत वैदिक संस्कृतीवरचं. ते थोड्या दिवसातच घेऊन येईल मी. आणि तुम्हाला जर माझी शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअरही करा तुमच्या मित्रांना, म्हणजे त्यांनाही उपयोग होईल याचा. थोडाफार प्रमाणात का होईना पण उपयोग होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी कोणताही व्हिडिओ अपलोड केला, लेक्चर अपलोड केला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि काही डाऊट असतील तर प्लीज ते कमेंटमध्ये मेन्शन करा. आणि असे डाऊट विचारत राहाल तर थोडीशी मीही मोटिवेटेड राहील, तुम्हालाही मोटिवेशन मिळेल. स्वतःला थोडंसं असं मोटिवेटेड ठेवा, म्हणजे अभ्यासामध्ये कंटिन्युटी राहील तुमच्या. आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये PDF अवेलेबल करून दिली आहे, ती डाउनलोड करायला विसरू नका. आणि थँक्यू सो मच माझं लेक्चर बघितल्याबद्दल.